आज ज्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ना, त्याचं नाव जरी ऐकलं ना तरीसुद्धा लहान मोठे सर्वजणच नाक मुरडतात. पण ही भाजी आजपासून तुमची सर्वात आवडती भाजी बनेल हे मी तुम्हाला 100% सांगू शकते. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्या भाजीबद्दल बोलते आहे ती आहे ढेमस्याची भाजी. खाणे तर दूरच सोडा, नाव जरी काढलं ना तरी बरेच जण नाक मुरडतात, हो की नाही? पण या भाजीला आपण अगदी साध्या सोप्या साहित्यामध्ये एवढं चविष्ट बनवणार आहोत ना की लहान मोठे सर्वजणच बोटे चाटून पुसून खातील आणि तुमची सर्वात चविष्ट भाजी आजपासून ढेमस्याची भाजी असेल, हे मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. ऑफिस टिफिन बॉक्स असो किंवा लहान मुलांच्या शाळेच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता आणि तोंडी लावायला तर बनवताच येईल. तर इथे ढेमसे जे आहे ना ते सोलून घ्यायचे, चिरून घ्यायचे आणि इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. अगदी बेसिक साहित्य आहे. 1 टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरला चॉप करून घेतले आणि बाकीचे जिन्नस आपल्याला मिक्सरला वाटायचे आहे. तर सर्वात आधी मी कोथिंबीर मिक्सरला घातलेली आहे. लसूणच्या पाकळ्या थोड्या जास्त घेतलेल्या आहे, 5 ते 7 मोठ्या आकाराच्या. अर्धा ते 1 इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या भाजून वापरलेल्या आहेत, चव छान येते. आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचं. हे मिक्सरला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. बघा याचं वाटण मी तयार केलेलं आहे आणि खूप असं बारीक वाटण मी तयार केलेलं नाही आणि पाणी तर अजिबात घालायचं नाही. भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं आणि जो कांदा आपण चॉप करून घेतलेला होता तो घालायचा. या भाजीला कांदासुद्धा थोडा जास्त प्रमाणात घातला जातो आणि लसूणसुद्धा. कांदा तांबूस रंगावर परतला गेला की यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आणि सोबतच कढीपत्ता नक्की घालायचा. मस्त चव येते भाजीला. आणि हे सर्व ना आपल्याला हाय फ्लेमवर परतायचं आहे. मी सुरुवातीला कांदा जो परतलेला होता ना तो सुद्धा हाय फ्लेमवरच परतलेला होता आणि तेल जे आहे ना ते कडकडीत गरम झाल्यानंतरच मोहरी जिरे घालायचं. त्यामुळे फोडणी जी आहे ना ती खमंग बसते. यामध्ये आता घालायचं आहे हळद, 2 मोठे चमचे धनेपूड घालायचं आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. मसाले घातल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवर करायचा, कारण तेल ऑलरेडी खूप जास्त कडकडीत गरम झालेलं होतं. त्यामुळे अगदी मंद आचेवर गॅस करूनच आपल्याला मसाले परतायचे आहे, नाहीतर जळू शकतात. तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण 2 ते 3 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं. आता हे सर्व छान परतून झालेलं आहे. लसूण आलं यातला कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलेलं होतं त्यामध्येच मी थोडं पाणी घातलं आणि हे आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. आता गॅस आपल्याला परत हाय फ्लेमवर करायचा आहे आणि कडेने जोवर तेल सुटत नाही ना तोवर हे वाटण छान परतून घ्यायचं. बघा मस्त कडेने तेल सुटायला लागलेलं आहे ना. आता यामध्ये ढेमसे घालायचे आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे ढेमस्याची साल सोलून घातलेली आहे, पण ढेमसे जर कोवळे असतील, साल खूप कडक नसेल ना तर न सोलता जरी घातले ना तरीही चालतील. खूप कडक ढेमसे असतील तरच याची साल सोलायची आहे. आणि बरेच वेळा काय होतं, ढेमसे खूप मोठ्या आकाराचे असतात ना त्याची सालसुद्धा कडक असते आणि आतमध्ये काळ्या मोठ्या आकाराच्या बियासुद्धा असतात, त्यासुद्धा आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहे जर अशा बिया असतील तर. सर्व मिसळून झालं. आता झाकण ठेवून वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. तर चपाती करण्यासाठी इथे मी कणकीमध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. पाणी घालून याचा उंडा तयार करून घ्यायचा. खूप जास्त पातळही करायचं नाही, कारण झाकून ठेवल्यानंतर उंड्याला पाणी सुटायला लागतं आणि हा अजून जास्त सैलसर होऊन जातो. त्यामुळे भिजवत असताना सुरुवातीला खूप जास्त मऊ भिजवायचा नाही. या भाजीबरोबर मी तुम्हाला मऊ गव्हाची चपातीसुद्धा बनवून दाखवते आहे, जेणेकरून टिफिन बॉक्समध्ये तुम्हाला चपाती द्यायची असेल तर ती दिवसभर मऊसूद राहावी. यासाठी कशी चपाती बनवायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्येच बघतो आहे. आता झाकण ठेवून 5-1 मिनटासाठी मी भाजी शिजवून घेतली. बघा जे पाणी घातलेलं होतं ना ते सर्व निघून गेलेलं आहे आणि ढेमसे कोवळे असतील ना तर पाणी घालण्याची सुद्धा गरज पडत नाही. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. परत छान सर्व मिसळून घ्यायचं. आता पाणी निघून गेल्यानंतर जे तेल आपण घातलेलं होतं तेच कडेने सुटायला लागलेलं आहे. ही भाजी आता तयार झालेली आहे. खूप ओव्हरकुक करायचे नाही, जास्त शिजल्या गेले तर याची चव तितकीशी छान येणार नाही. भाजी आपली तयार झालेली आहे. आता चपाती बनवण्यासाठी जो उंडा आपण मळून ठेवलेला होता तो परत एकदा मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊ शकता किंवा तुपाचाही वापर करता येईल. बरेच जण गव्हाचं पीठ मळत असतानाच त्यामध्ये सुरुवातीलाच तेल घालतात आणि नंतर उंडा काही वेळ झाकून ठेवतात. त्यामुळे उंडा काळा पडायला लागतो आणि चपातीचा रंगसुद्धा बदलतो. मी काय करत असते, कणिक भिजवत असताना तेलाचा वापर करत नाही, पण जेव्हा दुसऱ्यांदा आपण उंडा मळून घेतो ना तेव्हा थोडंसं तेल किंवा तूप घालते. त्यामुळे चपात्यासुद्धा मऊसूद राहतात आणि चपातीचा रंगसुद्धा बदलत नाही. आणि हो, डब्यामध्ये जी चपाती तुम्ही देता ना शक्य असेल तर तेल किंवा तूप लावून बनवा, जास्त काळ टिकून राहते आणि मऊसुद्धा राहते. मी तुम्हाला तेलापेक्षा तूप सजेस्ट करेल.
कारण तुपाची जी चपाती आहे ना ती चवीला खरंच खूप मस्त लागते. मुले जर तूप खात नसतील ना तर अशा पद्धतीने खायला घाला, कारण तूप लावलेली चपाती खरंच चवीला छान लागते आणि टिकूनसुद्धा राहते, दिवसभर मऊसुद्धा राहते. तर मी इथे तेल लावलेलं आहे, तुम्ही तुपाचा वापर करून चपाती लाटून घ्या अशा पद्धतीने. किंवा तुम्ही जर फुलके बनवलेली असेल तर वरून तुम्ही तूप लावूनसुद्धा फुलके देऊ शकता, तसंही करता येईल. आणि आतून तूप लावून जेव्हा चपाती आपण भाजतो ना तेव्हा मऊसुद्धा बनते. आणि भाजून झाल्यानंतर वरून तूप लावून परत एकदा डाग पडेपर्यंत भाजली ना तर धुराचा जो सुगंध चपातीला लागतो ना तर ती चपाती खाण्याचा वेगळाच आनंद असतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघाल, खूप मस्त लागते. अशी चपाती दोन्ही बाजूनी शेकून झाली की वरून तूप लावायचं, हाय फ्लेमवर मस्त धूर निघेपर्यंत चपाती शेकायची. आणि अशी चपाती तुम्ही डब्यामध्ये मुलांना देऊन बघा, खरंच मुले खूप आवडीने खातील. बघा आता चपाती जी आहे ना अर्धी शेकून झालेली आहे, म्हणजे जवळपास 70% शेकल्या गेलेली आहे, पण थोडी कच्ची दिसते आहे ना. अशा वेळी वरून तूप लावायचं किंवा तेल लावायचं. आणि आता गॅस जो आहे ना मध्यमपेक्षा थोडा जास्त ठेवायचा आणि डाग पडेपर्यंत छान शेकायची. आता मी धूर निघेपर्यंत चपाती शेकलेली नाही आहे, पण जेव्हा जेव्हा मला खायची असते ना गरम गरम चपाती तेव्हा मी छान हाय फ्लेमवर डाग पडेपर्यंत धूर निघेपर्यंत चपाती शेकते. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघाल. जिथे जिथे तुम्हाला काठ कच्चे वाटत असेल तिथे तिथे चपाती नीट शेकून घ्यायची. आणि हो, बऱ्याच वेळा चपातीची जेव्हा मी व्हिडिओ शेअर करते ना मला कमेंट येतात की चपातीचे काठ कच्चे आहे, चपाती कच्ची दिसते आहे. तर तेलाची जी चपाती असते ना ती शेकून झाल्यानंतर जेव्हा गार होते तेव्हा रंग बदलते. जसं पुरी असते ना, पुरी तळून झाल्यानंतर जेव्हा गार होते तेव्हा दिसायला कच्ची दिसते, तशीच तेलाची चपातीसुद्धा असते. तर ती कच्ची नसते, त्याचा रंग बदलतो कारण ती तेलाची चपाती असते. तर इथे ढेमस्याची भाजी बघू शकता, दिसायलाच काय चवीला एवढी जबरदस्त लागते ना की तुम्ही बोटे चाखत राहाल. एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. घरच्या साहित्यामध्ये आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे, पण चवीला अप्रतिम लागते. रेसिपी ट्राय नक्की करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.